दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, मग ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. इतकी चविष्ट आणि झटपट तयार होईल की सगळे पुन्हा पुन्हा मागतील. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी ते एक दुधी घेतले आणि त्याची सालं सोलून घेते. सालं सोलून झाली, आता मी हे कापून घेते बारीक. तुम्ही मोठीही कापू शकतात, मी जरा बारीक कापलेत. आता मी स्वच्छ पाण्याने धुते आणि मी आता भाजी करायला घेते. हे बघा, मी ती कढई तापायला ठेवली आहे मीडियम फ्लेमवरती. हे मी तेल घालते. आता मी घालते 1 चमचा राय, 1 चमचा जिरं, आता त्यात घालते कढीपत्ता. आता ह्यामध्ये मी घालते लसूण 4 आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स चांगले भाजून घ्यायचे. आता मी यात घालते एक बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा, मऊ व्हायला पाहिजे कांदा. आता मी ह्यामध्ये घालते टमाटर आणि टमाटर पण चांगले मऊ व्हायला पाहिजे. आता यामध्ये मी मसाले घालते. आता घालते चिमूटभर हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मसाला, 1 चमचा लाल मसाला आणि हे सगळे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये मी घालते गरम मसाला 1 चमचा, तोही चांगला मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये मी घालते चणा डाळ, जे मी स्वच्छ पाण्याने धुतलेत. बघा, आता चांगलं मिक्स करायचं चण्याची डाळ. आता मी स्लो फ्लेमवरती झाकून ठेवते असं 5 मिनिटासाठी. 5 मिनिटं झाली, आता मी झाकण काढते. हे बघा, चण्याची डाळ शिजली आहे. आता ह्यामध्ये मी घालते दुधी भोपळा आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर तिखट जास्त पाहिजे तर तुम्ही मसाले त्याप्रमाणे घालू शकतात. आता मी घालते वरून थोडंसं पाणी आणि ना चांगलं शिजू दे. आता घालते चवीनुसार मीठ. मिक्स करायचं चांगलं. आता मी परत झाकून ठेवते 10 मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती. 10 मिनिटं झाली, तर मी झाकण काढते. हे बघा, चांगलं बॉईल झालं आहे, चांगली वाफ आली आहे. आता यात घालते बारीक चिरलेली कोथिंबीर, ओलं खोबरं घालते आणि मिक्स करून घेते चांगलं. हे बघा, पाणी जरा जास्त आहे भाजीमध्ये, मग पाणी आहे ना आटू दे. मीडियम फ्लेमवरती पाणी चांगलं आटू दे. हे बघा, पाणी चांगलं आटलं आहे. भाजी आपली रेडी झाली आहे. आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अशा प्रकारे तयार झाली ही दुधी भोपळ्याची भाजी. मस्त झाली आहे. भाकरीसोबत खावा, भातासोबतही खावा, मस्त लागेल. असेच छान छान रेसिपीज बघण्यासाठी सानियाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इतरांनाही शेअर करा ही रेसिपी. चला भेटू पुढच्या रेसिपीला. बाय.